अनंत टी। आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत। आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा। अनंत प्या, आनंदी रहा। कुणकेरी येथील सुप्रसिद्ध हुडोत्सव येत्या 19 मार्च रोजी होणार आहे। शिमगोत्सव काळात होणाऱ्या हुडोत्सवाला जत्रेचं स्वरूप येतं। देश विदेशातील भाविक या निमित्तानं कुणकेरीत दाखल होतात। पाहूयात। या निमित्तानं मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे। होळीच्या पार्श्वभूमीवरती हा हुडोत्सव होतो। परंपरेप्रमाणे कार्यक्रम होतात। 100 फूट उंच हुडा येथे उभारला जातो। याला हुडा म्हणून ओळखलं जातं। या हुड्यावर चढलेल्या अवसाराला दगड मारण्यासाठी हजारो भाविक उपस्थित राहतात। विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन या निमित्तानं करण्यात येतं। धार्मिक दृष्ट्या या हुडोत्सवाला मोठं महत्त्व आहे। कोलगाव, आंबेगाव आणि कुणकेरी या 3 गावांचा हा उत्सव असतो। गावदैवत असणाऱ्या भावा बहिणींची भेट डोळ्यांचं पारणं फिरतं। कुणकेरी गावात शिमगोत्सव काळात विविध धार्मिक कार्यक्रम होतात। विदेशात असणारी मंडळी देखील या निमित्तानं गावी येतात। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।